राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांनी राज्यातील जनतेच्या आरोग्याकरिता वेगवेगळ्या शिबिरातून शासनाच्या माध्यमातून व शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जनतेचे आरोग्य जपण्यासाठी सातत्याने विविध उपाययोजना राबवित आहेत व संपूर्ण महाराष्ट्रात आरोग्याचे उपक्रम सुरू केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना सोलापूर संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याच्या विविध भागामध्ये टप्प्याटप्प्याने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती, तसेच सोलापूर शहरातील महाआरोग्य शिबिर आयोजित केल्याची माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी दिली आहे. सोलापुरात सदरील शिबिर बुधवार 19 जुलै रोजी समाज मंदिर मोदीखाना येथे, तर रविवार 23 जुलै रोजी सकाळी शिवविजय मंगल कार्यालय साठे शिंदे वस्ती या ठिकाणी, तर बुधवार 26 जुलै रोजी मोची समाज कार्यालय सतनाम चौक लष्कर या ठिकाणी, तर रविवारी 30 जुलै 2023 रोजी शिवसेना शहर जिल्हा कार्यालय बाजीरावांना मठ छत्रपती शिवाजी महाराज चौक सोलापूर या ठिकाणी होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. पत्रकार परिषदेत अमोल बापू शिंदे, मनोज शेजवाल, दिलीप भाऊ कोल्हे तसेच शिवसेना प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय तानाजीराव सावंत सर यांच्या आदेशाने सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी भव्य असं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे शिबिर होण्यामागचं कारण आहे, आता आषाढी जी वारी झाली त्या वारीच्या पद्धतीनं भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर, अनिलदादा सावंत असतील, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील आणि तानाजी सावंत साहेब असतील आणि पूर्ण शिवसैनिकांच्या माध्यमातून जे आरोग्य शिबिर घेण्यात आलं त्या शिबिरामध्ये 5 लाखहून जास्त वारकऱ्यांच्या तपासण्या एवढ्या छान पद्धतीनं झाल्या. त्यामध्ये ज्या ज्या लोकांना ज्या काही व्याधी निघाल्या त्याचे सुद्धा आता भविष्यातले जे काय ऑपरेशन्स असतील, पुढचे उपचार असतील ते करण्याकरता त्यांना सुद्धा मदत कर आणि मार्गदर्शन करण्यात आले. त्याच्या अनुषंगाने आता सरांची इच्छा होती की सोलापूर शहरामध्ये या पद्धतीने शिबिर झाले पाहिजेत, म्हणून आम्ही आता सोलापुरात 4 वेगवेगळ्या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये आरोग्य शिबिर घेतोय. त्याचा पहिला टप्पा असा असणार आहे मोदीखाना येथील गाळा नंबर 85 सभागृह समाज मंदिर जे आहे तिथं ज्योतिदेव वाघमारे, प्रियदर्शन साठे, विमा वाघमारे आणि आमच्या अन्य शिवसैनिक यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली ते शिबिर होणार आहे. तसंच त्यानंतर दुसरं शिबिर जे होणार आहे ते शिवविजय मंगल कार्यालय साठे शिंदे वस्ती जे सलगर वस्ती डोंगर रोडला आहे ते शिबिर आमचे समन्वयक दिलीपभाऊ कोल्हे, जवाहर जाजू व त्या भागात असलेले आमचे नगरसेवक मनोज शेजवाळ आणि ते अन्य शिवसैनिकांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली ते शिबिर होणार आहे. त्यानंतर बुधवारी 26 तारखेला जे शिबिर होणार आहे ते मोची समाजाचं सत्यनाम चौकामध्ये जे लष्करमध्ये जे कबड्डीचं ग्राउंड आहे त्या ग्राउंडवर खूप मोठा पेंडॉल मारून तिथं सुद्धा आमचं चौथं शिबिर होणार आहे आणि त्याचं नेतृत्व परत ज्योतिदेव वाघमारे, आमचे समर्थ मोठे विजय मराठी भंडारे या अशा शिवसैनिकांच्या माध्यमातून तिथलं सुद्धा शिबिर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही करणार आहोत. त्यानंतर 14 शिबिर जे असणार आहेत ते सोलापूर शिवसेनेचं जे शहर संपर्क कार्यालय त्याच्या बाजूला असलेलं बाजीअण्णा मठ या परिसरामध्ये ते मोठं शिबिर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी होणार आहे आणि या शिबिरामध्ये मग मी स्वतः असेल, मनोज शेजवाल असतील, हरिभाऊ चौगुले असतील, नाना मस्के असतील, सुजित खुर्द असतील, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी त्या शिबिरामध्ये सहभागी असणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे शिबिर होणार आहे. शिबिर वेगवेगळं करण्याचं कारण असं होतं की वेगवेगळं करून त्या त्या भागातले जे स्लम एरिया आहेत त्यांना एकत्रित करून त्या भागात त्या त्या पेशंटला रिलीफ देण्याकरता हे शिबिर होणार आहे. या शिबिराच्या माध्यमातून ज्या ज्या रुग्णांना ह्याच्या पुढच्या काही व्याधी निघाल्या तर त्याचे जे ऑपरेशन्स असतील ते सुद्धा त्यांना भविष्यामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी असू द्या किंवा आपली महात्मा फुलेंची स्कीम असू द्या किंवा अन्य प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जर आपल्याला काही मदत करून करता आलं तर त्यांच्या बाबतीत आपल्याला करणार आहे. या प्रत्येक शिबिरामध्ये 2000 लोकांना चष्मे वाटप आपण करणार आहे कमीत कमी, त्याच्यापेक्षाही जर जास्त संख्या आली तर ते सुद्धा होणार आहे, पण 2000 लोकांना एका शिबिरामध्ये चष्मे वाटप आपण करणार आहे आणि पूर्ण औषध उपचार त्या शिबिरामध्ये आपण देणार आहे. या शिबिरासाठी प्रत्येक शिबिराला
कमीत कमी मेडिकल स्टाफ म्हणजे डॉक्टर्स असतील, मेडिकल कर्मचारी असतील असा 100 लोकांचा मेडिकल स्टाफ असणार आहे. अन्य आमचे शिवसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते हे या शिबिरासाठी प्रयत्न करणार आहेत. सर्व माध्यम प्रतिनिधींचं मनपूर्वक स्वागत. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलेलाच मंत्र होता. त्याला अनुसरून महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील आणि गोरगरिबांचे गैवारी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथभाई शिंदे, आरोग्यमंत्री तानाजीरावजी सावंत आणि संपर्क प्रमुख सन्माननीय प्राध्यापक शिवाजीरावजी सावंत सर यांच्या माध्यमातून पंढरीच्या वारीमध्ये आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या आरोग्य शिबिरात 11 लाखांपेक्षा जास्त वारकऱ्यांची सेवा केल्यानंतर आज सोलापूर शहरामध्ये पावसाळा आणि साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव लक्षात घेऊन आरोग्य आपल्या दारी ही अभिनव संकल्पना घेऊन शिवसैनिक जनतेच्या सेवेसाठी उतरत आहे. आरोग्य सेवा ही नेहमी शिवसेनेची प्रायोरिटी राहिलेली, म्हणजे अगदी आपण मुंबई शिवसेनेत सुद्धा बघितलं तर प्रत्येक शाखेला जोडून एक अँब्युलन्स असणं हे त्या शाखेचं सन्मानाचं लक्षण होतं. मरणाधारी आणि तोरणाधारी शिवसैनिक हा नेहमी झटत असतो. आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सुरुवातीला पहिल्या टप्प्यात 4 ठिकाणी शिबिरांचं आयोजन केलंय. सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे हे 4ही शिबिर हे अत्यंत झोपडपट्टी भागामध्ये गोरगरीब लोक की जिथे महिला भगिनी असतील किंवा पुरुष बांधव असतील, दवाखान्याचा खर्च परवडत नाही म्हणून मेडिकलमधली एखादी गोळी खाऊन स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतायत, तिथे त्यांच्या सगळ्या तपासण्या, मग त्याच्यामध्ये हृदयरोगाची तपासणी असेल, मेंदू विकाराची तपासणी असेल, आलेल्या प्रत्येक पेशंटचा बीपी आणि शुगर चेक करणं असेल, बालरोग तज्ज्ञ तिथे असतील, महिलांच्या आरोग्यासाठी विशेष टीम तिथे असणार आहे, कारण घरातली महिला आपली आई असेल, बहीण असेल, बायको असेल, ती नेहमी स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करते. त्यामुळं ज्या पद्धतीनं आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांनी 5 कोटीपेक्षा जास्त महाराष्ट्रातील महिलांची तपासणी केली, 2 कोटीपेक्षा जास्त बालकांची तपासणी केली, या माध्यमातून आज सोलापूर शहरामधील एका शिबिरामध्ये 10,000 रुग्णांचं टार्गेट आम्ही ठेवलंय. म्हणजे 4 शिबिरांच्या मध्ये जवळपास 40,000 रुग्णांच्या सगळ्या तपासण्या, मग त्यामध्ये अस्थिरोग असेल, कानात घसा असेल किंवा काही गंभीर आजार सुद्धा असतील तर त्याच्यामध्ये निदान झाल्यानंतर महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल किंवा शासन मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून त्यांचे ऑपरेशन पूर्ण होईपर्यंतचा फॉलो शिवसैनिक ठेवणार आहे. म्हणजे या आरोग्य शिबिरामध्ये फक्त तपासणी करून औषध देऊन आम्ही सोडणार नाही, तो पूर्ण तो पेशंट बरा होईपर्यंतचा फॉलो आम्ही या ठिकाणी ठेवणार आहोत. की ज्या पद्धतीने आपण बघितलं की मागच्या 2.5 वर्षाच्या काळात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी हा फक्त 2.5 कोटी वाटला गेला, पण या 12 महिन्यांच्या काळामध्ये 86 कोटीपेक्षा जास्त मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी सन्माननीय मुख्यमंत्री भाई एकनाथ शिंदे यांनी वितरित केलेला आहे. किंवा परवाच पंढरपूरच्या वारीमध्ये साहेबांनी घोषणा केली की आता रेशन कार्डची अट हटवून महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला 5 लाखापर्यंतचे उपचार एमपीजीवायच्या माध्यमातून त्यांनी मोफत केलेले आहेत. म्हणजेच महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला 5 लाखाचा आरोग्य विमाच त्यांनी मोफत दिल्यासारखं आहे. आणि याच्यातलाच एक खारीचा वाटा म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक हे सन्माननीय मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि संपर्क मंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर राबवतो.